नमस्कार, मी गार्गी गोरेगावकर पुढारी न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आता बुलेटिनमध्ये पाहूयात सामाजिक राजकीय सांस्कृतिक क्षेत्रातल्या नॉनस्टॉप हेडलाईन्स. आदित्य ठाकरेंवर गुन्हा दाखल. आदित्य ठाकरे यांच्यावर डिलाई रोड ब्रिजच्या लेनचं उद्घाटन केल्याप्रकरणी पदाधिकाऱ्यांसह मध्यरात्री गुन्हा दाखल. ठाकरेंच्या शिवसेनेचं शिष्टमंडळ आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंची भेट. मराठा आरक्षण धनगर आरक्षणासंदर्भात भेट घेणार असल्याचीही माहिती. आज मागासवर्ग आयोगाची महत्वपूर्ण बैठक. बैठकीत आयोगाच्या कामकाज, वाढता शासकीय हस्तक्षेप, मागासवर्गातील जातींच्या हक्कावर होणारे परिणाम यासह विविध विषयांवर चर्चा केली जाणार. बाळासाहेब हे निष्ठावंतांचे बाप आहेत, मात्र मिंधेंचे बाप हे गुजरात आणि दिल्लीत आहेत. सामनाच्या अग्रलेखातून शिंदेंच्या शिवसेनेवर हल्ला बोल. मनोज दरांगे पाटलांचा आज सातारा आणि आळंदी दौरा. आळंदी नगरीत ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधीस्थळाचं दर्शन घेणार आणि त्यानंतर जाहीर सभा होणार. मनोज दरांगेंचा राजकीय नेत्यांना धमकीवजा इशारा. तुम्ही मराठ्यांच्या बाजूने उभे राहिले नाहीत तर हेच मराठे तुम्हाला गुलाल लागू देणार नाही. मनोज दरांगे पाटलांचा कराडच्या सभेतून नेत्यांना इशारा. कोल्हापूर जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचं टाकली दरांगेंच्या सभेसाठी रजा. रजा अर्ज झाल्यानं चर्चा नवधान. इस्लामापुरात मनोज दरांगेंचं मोबाईलच्या टॉर्चमध्ये स्वागत. रात्रीच्या वेळी सुद्धा दरांगेंच्या इस्लामापूरमधील सभेसाठी परिसरातील मराठा समाज बांधवांची तुफान गर्दी. साताऱ्यातील कराडमध्ये मनोज दरांगे पाटलांची मध्यरात्री सभा. पश्चिम महाराष्ट्रात मराठा समाज एकत्र येत नाही म्हणणाऱ्यांनी कराडला येऊन बघा, मनोज दरांगेंचा विरोधकांना टोला. मनोज दरांगे पाटलांच्या सातारा जिल्ह्यात आज तीन सभा. सभेनंतर दरांगे दोन्ही राजांची घेणार भेट, आरक्षणाबाबत करणार चर्चा. सातारा जिल्ह्यात 41,000 कुणबी नोंदी सापडल्या. जिल्हा प्रशासनाकडून 19,19,315 अभिलेखांची तपासणी, तर सरकारी दप्तरी शोध अद्यापही सुरू. पुण्याच्या वेल्ह्यातील 30 गावात 5,402 कुणबी नोंदी सापडल्या, तर हवेली तालुक्यातील मराठी शाळातही आढळल्या नोंदी. पुणे जिल्ह्यातील तब्बल 23,05,057 कागदपत्रांची तपासणी. तपासणीत 1,34,744 कुणबी नोंदी सापडल्याचीही माहिती. निवृत्त न्यायाधीश संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली समिती पुणे दौऱ्यावर कुणबी मराठा जातीचं जात प्रमाणपत्र पात्र व्यक्तींना देण्याबाबतची कार्यपद्धती विहित करण्यासाठी समिती दौऱ्यावर. 28 नोव्हेंबरला निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती कोल्हापूर दौऱ्यावर. दौऱ्यादरम्यान कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याच्या समितीचा घेणार आढावा. राज्यातील ओबीसी तसेच आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील मुलींच्या सर्व अभ्यासक्रमाची 100% शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ती शासनामार्फत करण्यात येणार. निर्णय लवकरच लागू केले जाणार, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटलांची माहिती. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण आज कोल्हापूर दौऱ्यावर. दुपारी अंबाबाईचं दर्शनानंतर चव्हाण सायंकाळी मुंबईकडे रवाना होणार. आजरातील उत्तूरमध्ये आज स्वाभिमानीचे नेते राजू शेट्टींची सभा. राज्यातील ऊस दरवाढीसंदर्भात राजू शेट्टींची जाहीर सभा. सभेला शेतकऱ्यांची तुफान गर्दी होण्याचीही शक्यता. टोमॅटोचे बाजार भाव वाढू लागल्यानं शेतकरी सुखावला. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव उपबाजार 4,000 क्रेट टोमॅटोची आवक, तर प्रत्येक क्रेटला 650 रुपयापर्यंत बाजार भाव मिळाल्यानं शेतकऱ्यांमध्ये दिलासा. शिरूरचे माजी खासदार शिवाजीराव अढळराव पाटील अजित पवार गटात प्रवेश करणार असल्याच्या चर्चा. आगामी लोकसभेची निवडणूक राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून लढवण्याच्या चर्चा नवधान. आजरा शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी दाखल अर्जांची छाननी प्रक्रिया पूर्ण. 178 अर्जांपैकी 6 अर्ज अपात्र, तर अध्यक्ष शिंदेंच्या अर्जावरील हरकत फेटाळली. छत्रपती संभाजीनगरच्या 202 कोटींच्या आदर्श घोटाळा
प्रकरणाप्रमाणे आमच्याही गुन्ह्याचा तपास करा। यशस्विनी कृष्णा नवरंग राधाई पतसंस्थेच्या ठेवीदारांची पोलिसांकडे मागणी। जळगावात छत्रपती शिवाजी महाराजांच्या 350व्या राज्याभिषेक दिनानिमित्त महिलांसाठी मर्दानी खेळ प्रशिक्षण शिबिराचं आयोजन। मुलींना आणि महिलांना शिवकालीन युद्धकलेचं आणि लाठीकाठीचं प्रशिक्षण मिळणार। रायगड आणि मुंबई गोवा महामार्गावर पेण ते वडखळ दरम्यान वाहतूक कोंडी। महामार्गाच्या काँक्रीटीकरणामुळे एकाच लेनवरून दुहेरी वाहतूक सुरू, परंतु वाहन चालक लेनची शिस्त पाळत नसल्यानं वाहन चालकांना फटका। वाडिया रुग्णालयात बाळाची अदलाबदल झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय। या प्रकरणी भोईवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय। मुख्यमंत्र्यांची भेट होत नसल्यामुळे वरळीतील 350 झोपडपट्टीधारक आत्मदहन करणार आहेत। मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान असलेल्या वर्षा बंगल्याबाहेर आत्मदहन करण्याचा निर्णय झोपडपट्टीधारकांनी घेतलाय। भारतीय पुरातत्व विभागाकडून जागतिक वारसा सप्ताह साजरा करण्यात येणार आहे। 19 ते 25 नोव्हेंबर दरम्यान विविध चित्र प्रदर्शनासह विविध मान्यवरांच्या मार्गदर्शनाच्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय। आज राज्य महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीनं दिवाणी न्यायाधीश पदासाठी परीक्षा घेतली जाणार आहे। यात जिल्ह्यातील 9 परीक्षा केंद्रावर 3096 परीक्षार्थी असून परीक्षा सुरळीत पार पाडण्यासाठी 388 अधिकारी कर्मचारी नियुक्त केले आहेत। राज्यामध्ये शिक्षकांच्या मोठ्या प्रमाणात रिक्त जागा असल्यानं पहिल्या टप्प्यात जिल्हा परिषदमधील शिक्षक भरती केली जाणार आहे असं मंत्री दीपक केसरकर यांनी म्हटलं आहे। दक्षिण मुंबईतील कुलाबा माझगाव यासह वरळी आणि पवईतील वायू प्रदूषणामध्ये घट झाली असून तर वांद्रे कुर्ला संकुलातील वसई पश्चिम देवनार विलेपार्ले पश्चिम आणि नेरूळ येथील एक्यूआ 150 पार गेला आहे। मुंबई उपनगरीय रेल्वेच्या देखभाल दुरुस्तीसाठी 19 नोव्हेंबरला मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे। मेन लाईन आणि हार्बर मार्गावर दुरुस्तीचं काम करण्यात येणार आहे। लोकलची गर्दी कमी करण्यासाठी मुंबईतील खासगी आणि शासकीय कार्यालयांना वेळेत बदल करण्याचं आवाहन मध्य रेल्वेनं केलंय। त्यासाठी 350 विनंतीपत्र पाठवण्यात आले तर आणखी 400 पत्र पाठवण्यात येणार असल्याची माहिती मध्य रेल्वेनं दिली आहे। नेव्ही हाफ मॅरेथॉनमध्ये सहभागी होणाऱ्या खेळाडू पर्यटक आणि मुंबईकरांच्या सोयीसाठी मध्य रेल्वेने 2 स्पेशल लोकल चालवण्याचा निर्णय घेतलाय। या लोकल मेन लाईन आणि हार्बर मार्गावर चालणार आहेत। बिद्री येथील श्री दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीत दुरंगी लढत पाहायला मिळते। यात भाजपमध्ये फूट पाडत भाजपचे जिल्हाध्यक्ष राहुल देसाई यांनी सत्तारूढ गटाला पाठिंबा दिला आहे। बिद्री येथील श्री दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत 623 अर्जांपैकी 576 उमेदवारी अर्ज माघारी घेतले गेले तर लढतीत सत्तारूढ आणि विरोधी आघाडीतून प्रत्येकी 25 आणि 6 अपक्ष उमेदवारांसह 56 उमेदवार निवडणुकीत उतरले आहेत। नाशिक जिल्ह्यातील 15 तालुक्यांमध्ये कुणबी मराठा नोंदीचा शोध घेणं सध्या सुरू आहे। प्रशासनाकडून 83 लाख नोंदीची पडताळणी सुरू आहे तर पडताळणीमध्ये 1,43,956 नोंदी आढळल्याची माहिती आहे। राज्यात नांदेड विभागातून 22 ते 26 नोव्हेंबर दरम्यान पंढरपूर येथील कार्तिकी एकादशीसाठी दरवर्षी विशेष रेल्वे सोडली जाते, परंतु यावर्षी छत्रपती संभाजीनगर वगळून इतर सर्व ठिकाणी विशेष रेल्वे सोडण्यात आल्या। छत्रपती संभाजीनगर मध्ये जालना जिल्ह्यात 143 टँकर्सनं पाणीपुरवठा करण्यात येतोय। मराठवाड्यात दुष्काळ सदृश परिस्थितीमुळे 404 विहिरींचं अधिग्रहण करण्यात आलंय। पुणे शहराच्या पश्चिम भागाचा मंगळवारी पाणीपुरवठा बंद राहणार आहे। जलवाहिन्या जोडण्यांसह दुरुस्तीच्या कामांमुळे पाणीपुरवठा बंद ठेवणार असून बुधवारी उशिरा आणि कमी दाबाने पाणीपुरवठा होऊ शकणार आहे। गेल्या 1.5 महिन्यांपासून तब्बल 7 वेळा विविध कामांसाठी मुंबईत पाणी कपात लागू करण्यात आली आहे, त्यामुळे तलाव पाण्यानं तुडुंब भरूनही मुंबईकरांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय। पूरनियंत्रणाच्या उपाययोजनांची कामं लवकरच सुरू होणार आहेत। यासाठी केंद्र सरकारकडून 150 कोटींच्या कामांना मंजुरी मिळाली आहे। यामध्ये पावसाळी लाईन टाकणं, तलावातील गाळ काढणं आणि इतर कामांचा समावेश आहे। यंदाच्या वर्षातील मराठवाड्यातील खरीप हंगामाची सुधारित आणेवारी घोषित करण्यात आली आहे।
यात मराठवाड्यातील 6501 गावांमध्ये एकूण 47.42 आणेवारीची घोषणा झाली आहे, तर 15 डिसेंबरला दुष्काळ घोषित होण्याची शक्यता आहे। पुण्यात बागेश्वर बाबा यांच्या कार्यक्रमाला परवानगी नाकारण्यात यावी अशी मागणी भीम आर्मी संघटनेने केली आहे। बागेश्वर बाबांच्या वक्तव्यामुळे शहराची शांतता व कायदा सुव्यवस्था भंग होण्याची शक्यता असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे। आता घर बसल्या एसटीचं लोकेशन मिळवण्यासाठी MSRTC कंप्यूटर या ऍपचं लॉन्चिंग करण्यात आलंय। ते प्रायोगिक तत्वावर केवळ आरक्षण धारकांसाठीच ही सुविधा असेल। मुंबईवरील 26/11 मधील दहशतवादी हल्ल्यामध्ये जीवाची बाजी लावून रक्षण करणाऱ्या शहीद पोलीस जवानांना अभिवादन करण्यासाठी सांगली ते मुंबई दौडचं आयोजन करण्यात आलंय। 25 नोव्हेंबरला ही शहीद दौड मुंबईमध्ये पोहोचणार आहे। कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्तपदी डॉक्टर इंदुराणी जाखर यांची नियुक्ती करण्यात आली आहे। जाखर या महिला आर्थिक विकास महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालकपदी कार्यरत होत्या। दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये सिद्धार्थ उद्यानात मोठी गर्दी केली जाते। यात शहराबाहेरून येणाऱ्या पर्यटकांचा देखील समावेश असून मागील 5 दिवसात 18,232 नागरिकांनी उद्यानाला भेट दिली आहे, यामुळे मनपाच्या उत्पन्नात वाढ झाली आहे। पोलीस भरतीसाठी जळगावातील धरणगाव तालुक्यात साई टेकनाबाई केंद्रावर 2 विद्यार्थी ब्लूटूथचा वापर करताना आढळून आले, या प्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे। राज्यातील माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांना 49 कोटी वेतन तर अनुदान मंजूर करण्यात आले। आर्थिक वर्ष 2023-24 साठी हे अनुदान वितरित केले जाणार आहे। कोल्हापुरात गेल्या 2 दिवसांपासून तापमानात घट होते, तर पारा घसरत चालल्यानं थंडीचा कडाका जाणवू लागलाय। परिणामी ठिकठिकाणी शेकोट्या पेटवायला सुरुवात झाली आहे। पिंपरी चिंचवडमधील हवेची गुणवत्ता केवळ 5 दिवसात सुधारल्याचा दावा करत बांधकामे बंदचा निर्णय आयुक्तांनी मागे घेतलाय। शहरातील हवेची गुणवत्तेची पातळी गंभीर असल्यानं बांधकामांवर निर्बंध लागू करण्यात आले होते। राज्यात थंडीचा कडाका वाढायला सुरुवात झाली आहे। शुक्रवारी संभाजीनगर पुणे नाशिक या शहरांचं किमान तापमान महाबळेश्वरपेक्षाही कमी होतं। शहरी आणि ग्रामीण भागातील प्रवाशांची दिवाळीत एसटी प्रवासाला पसंती आहे। भाऊबीजेच्या दिवशी एसटीच्या महसुलात वाढ झाली आहे। पुणे विभागाला 1.5 कोटींचं उत्पन्न मिळाल्याची माहिती आहे। पुणे महानगरपालिका ऑक्टोबर अखेरपर्यंत 4,500 कोटींचं उत्पन्न मिळवलंय। यामध्ये स्थानिक संस्था करातून 1,900 कोटींचं उत्पन्न महापालिकेला मिळालंय। आज सकाळी 8:30 कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठाचा 61वा वर्धापन दिन साजरा करण्यात येणार आहे। यावेळेस मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू डॉ रवींद्र कुलकर्णी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत। पुढील वर्षाच्या शैक्षणिक सत्रापासून 1 वर्षाची पदव्युत्तर पदवी सुरू होणार आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांना 1 आणि 2 वर्षांच्या पदव्युत्तर शिक्षणाचा पर्याय उपलब्ध असेल। याशिवाय पदवीमध्ये ज्या विषयांचा अभ्यास केला जाईल तेच विषय निवडण्याचा निर्बंधही शिथिल करण्यात आले आहेत। पुणे विद्यापीठ अनुदान नॅक आणि NBA मूल्यांकनासाठीच्या परिस्पर्श योजनेसाठी समित्या स्थापन करण्यात आल्या आहेत, ज्यामुळे राज्यातील नॅक आणि NBA मूल्यांकनाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे। दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये एसटी प्रवाशांच्या संख्येमध्ये मोठी वाढ झाली आहे। परिणामी एसटीनं 3,69,00,000 उत्पन्न प्राप्त करून उत्कृष्ट कामगिरी करून दाखवली आहे। दिवाळीत पाडव्याच्या मुहूर्तावर बांधकाम व्यवसायात सुमारे 40 कोटींची उलाढाल झाली आहे। गृहसंकल्पाच्या प्रकल्पांच्या सदनिकांना चांगली मागणी असून ऑनलाईन प्रॉपर्टी एक्स्पोला देश आणि विदेशात मूळ सांगलीकरांचाही मोठा प्रतिसाद मिळतोय। साताऱ्यात राज्य नाट्य स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय। 20 नोव्हेंबर ते 4 डिसेंबरमध्ये महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या पुणे विभागाच्या वतीनं ही स्पर्धा आयोजित करण्यात येणार आहे। ग्राहकांना महारेला कायद्याचं सुरक्षा कवच असतानाही काही विकासधारकांकडून आणि विकासकारांकडून ग्राहकांची फसवणूक करण्याचे प्रकार सुरू आहेत। या वर्षभरात महारेलाकडे 23,000 तक्रारी दाखल झाल्यात, त्यातील 15,000 तक्रारींचा निपटारा केला असून 7,500 तक्रारी पडून आहेत। RTO मार्फत 96
ट्रॅव्हल्सवर कारवाई करण्यात आली आहे। त्यांच्याकडून 2,08,000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय। पुणे बंगलोर राष्ट्रीय महामार्गावर दिवाळीच्या पार्श्वभूमीवर आरटीओकडून ट्रॅव्हल्स बसची विशेष तपासणी मोहीम राबवण्यात आली होती। मध्य रेल्वेकडून वर्ल्ड कपचा अंतिम सामना पाहण्यासाठी अहमदाबादला जाणाऱ्या मुंबईकरांसाठी खास स्पेशल ट्रेन चालवण्यात येणार आहे। शनिवारी रात्री ही स्पेशल ट्रेन सीएसएमटीहून अहमदाबादला रवाना होईल। राज्यातील 100 दृष्टिबाधित विद्यार्थ्यांना स्मार्टफोनचं वितरण केलं जाणार आहे। आमदार बच्चू कडू यांच्या हस्ते हे स्मार्टफोन वितरित केले जातील। ख्रिसमस आणि नवीन वर्षासाठी कोकण गोव्याला जाणाऱ्या प्रवासी पर्यटकांच्या सोयीसाठी मध्य रेल्वेने 36 स्पेशल ट्रेन चालवण्याचा निर्णय घेतलाय। सीएसएमटी थिविम पनवेल करमाली पुणे अजनी करमाळी या दरम्यान स्पेशल ट्रेन धावणार आहे। हिंजवडी शिवाजीनगर मेट्रोसाठी नुकतेच रूळ दाखल झाले आहेत। या रुळांची चाचणी घेत ते प्रत्यक्ष बसवण्याचं काम सध्या सुरू झालंय। रत्नागिरी जिल्ह्यात कापणीच्या कामाला वेग आलाय। संपूर्ण जिल्ह्यात 80% क्षेत्रात भात कापणी झाली आहे। मात्र यंदाच्या हंगामात पावसाच्या अभावामुळे भाताच्या उत्पन्नामध्ये घट होण्याची शक्यता आहे। रत्नागिरी जिल्ह्यात भाताला प्रति क्विंटल 2,183 रुपये दर जाहीर झालाय। मात्र ऑनलाईन नोंदणी करणाऱ्यांनाच भात विक्री करता येणार असून 30 नोव्हेंबर पर्यंत भात विक्रीसाठी अंतिम मुदत देण्यात आली आहे। मुंबई महानगरपालिकेच्या मार्केट बाहेर कचरा टाकल्यास मार्केटमधील व्यापाऱ्यांवर कारवाई करण्यात येणार आहे। कचरा टाकण्यासाठी पुरेसा कचरापेटी उपलब्ध करून दिल्यात तरी सुद्धा मार्केट बाहेर कचरा दिसून येतोय। नाशिकच्या परशुराम साईखेडकर नाट्यगृहात 62व्या राज्य हौशी मराठी नाट्य स्पर्धेची प्राथमिक फेरी रंगणार आहे। यात यंदा 22 नाटकांचा समावेश असून सोमवारपासून 31 डिसेंबर दरम्यान ही स्पर्धा होईल। मुंबई फेरीवाला मुक्त करण्यासाठी महापालिका प्रशासनानं सामाजिक संस्थांचेही सहकार्य घेण्याचा निर्णय घेतलाय। यासाठी पालिकेच्या 24 विभाग कार्यालयामध्ये सामाजिक संस्थांमार्फत फेरीवाला कारवाईसाठी कामगारांची नियुक्ती केली जाणार आहे। हाताची बोट सेन्सरवर ठेवली की आजार ओळखणाऱ्या संशोधनाला अंजनी माशेलकर पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय। यंदाच्या 16व्या पुरस्कार अर्का रिसर्च लॅबच्या संस्थापक आणि सीईओ गायत्री चोडा यांना देण्यात आलाय। गर्दीचा फायदा घेत विना तिकीट प्रवास करणं प्रवाशांना चांगलंच महागात पडलंय। पुणे रेल्वे विभागानं दिवाळी दरम्यान अवघ्या 16 दिवसांच्या काळात 22,843 फुटक्या प्रवाशांना कारवाई केली आहे। त्याद्वारे 1,82,97,793 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे। भुसावळ विभागाच्या तिकीट तपासणींना दिवाळीत तिकीट तपासणी मोहीम राबवून भुसावळ विभागाचा नवीन विक्रम केलाय। विना तिकीट प्रवास करून 41,000 प्रकरणातून 2,73,00,000 दंड वसूल करण्यात आलाय। गेल्या 7 महिन्यांपासून तयार झालेला दिघा गाव रेल्वे स्थानक सुरू करावं अशी मागणी खासदार राजन विचारे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे केली आहे। हे रेल्वे स्थानक तयार होऊन अजूनही प्रवाशांच्या प्रतीक्षेत आहे। सप्तशृंगी गडाच्या सर्वांगीण विकासासाठी 45 कोटींचा आराखडा तयार करण्यात आलाय। गडावरील आपत्ती व्यवस्थापनाशी संबंधित कामं राज्य आपत्ती प्रतिसाद दलाच्या निधीतून करण्याचा निर्णय उच्चाधिकारी समितीनं घेतलाय। नाशिकमध्ये उद्यान देखभालीच्या नावाखाली जुन्याच ठेकेदारांना मुदतवाढ देत तब्बल 2,50,000,000 रुपयांची उधळण करण्यात आली आहे। याबाबत प्रस्ताव उद्यान आणि वृक्ष प्राधिकरण विभागाने महासभेच्या मान्यतेसाठी सादर केला आहे। 15व्या वित्त आयोगाच्या निधीसाठी महानगरपालिकेनं घरपट्टीच्या थकबाकीदारांविरोधात कारवाई तीव्र केली आहे। 77 कोटींच्या वसुलीसाठी 2,50,000 थकबाकीदारांना नोटीस देण्यात आली आहे। तर 15 दिवसात घरपट्टीची थकबाकी न भरल्यास जप्तीची कारवाई करण्याचा इशारा सुद्धा देण्यात आला आहे। दिवाळीच्या दिवसांमध्ये आगीच्या घटना रोखण्यासाठी भारतीय रेल्वेने सुरक्षा तपासणी मोहीम हाती घेतली होती। 14 दिवसांच्या मोहिमेत 37,000 ट्रेन आणि 22,000 स्थानकांची तपासणी केली असून ज्वलनशील पदार्थ घेऊन जाणाऱ्या 3,284 प्रवाशांवर कारवाई केली आहे।